नमस्कार, मी प्रियंका. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. जाणून घेऊया आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. मुंबई पुणे महामार्गावर असलेल्या 3 स्टार हॉटेलमध्ये एक खासगी पार्टी झाली. या खासगी पार्टीमध्ये दक्षिण गोव्यातील केपेमधील एका नेत्याचा गुप्तपणे व्हिडिओ काढला गेलाय. एका मॉडेल अभिनेत्रीला ऑफर देणाऱ्या गोव्यातील त्या नेत्याचे आणखी काही रंगेल कारनामे सध्या चर्चेत आहेत. राज्यात आतापर्यंत 50% लोकांना लसीचा दुसरा डोस देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली. गेल्या 24 तासात गोव्यात 2 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला तर नवे 84 रुग्ण आढळून आले आहेत. दिवसभरात 15,000 लसीकरणाची नोंद झाली. राज्यात लसीकरणाचे दोन्ही डोस घेतलेल्यांची संख्या 6,25,325 वर पोहोचली आहे. येत्या 1.5 महिन्यात गोव्यात 100% लसीकरण पूर्ण होईल. मोफत आरोग्य उपचार करणारे गोवा हे देशातील एकमेव राज्य आहे. तेव्हा दिल्लीतील नेत्यांनी गोव्यात येऊन बढाया मारू नये, कारण गोव्यात दिल्लीपेक्षा चांगल्या आरोग्य सुविधा आहेत असा टोला आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी आम आदमी पक्षाला लगावलाय. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवताना वेर्णा येथे एका स्कूटरला धडक देऊन स्थानिक महिलेला जखमी करून पळून जाणाऱ्या एका गुजराती पर्यटक महिलेला आगाशी येथे पकडले. या महिलेचे नाव श्वेता शाह असून ती आपल्या काही सहकाऱ्यांसह गुजरातहून गोव्यात पर्यटनासाठी आली होती, अशी माहिती वेर्णा पोलिसांनी दिली. राज्यातील एकमेव संजीवनी साखर कारखान्यात साखर निर्मिती बंद करून पेट्रोलसाठी लागणाऱ्या इथेनॉलच्या निर्मितीवर भर देण्यात येणार आहे. या इथेनॉल निर्मिती प्रकल्पासाठी प्राथमिक अहवाल तयार करण्यासाठी एक पत्र संजीवनीतून पुण्यातील डेक्कन शुगर टेक्नॉलॉजीज असोसिएशनला पाठवण्यात आले. काँग्रेस पक्षाच्या कार्यपद्धतीला कंटाळून काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार आणि माजी मुख्यमंत्री लुईझिन फालेरो काही काँग्रेस नेत्यांबरोबर तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशा बातम्या असतानाच माजी मंत्री मिकी पाशेको यांनी असे कुचकामी म्हातारे पक्ष सोडून जात असतील तर ते पक्षासाठी चांगलेच आहे अशी तीव्र टीका नाव न घेता केली आहे. तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनी गोव्यात गेले काही दिवस जोरदार राजकीय गाठीभेटी चालवल्या. काही बुद्धिजीवी घटकांच्या बैठकाही घेतल्या. गोव्यात भाजपला हरवण्याची क्षमता तृणमूल काँग्रेसमध्ये असून गोव्यात आपल्याला सर्व ठिकाणाहून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा दावा तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनी केलाय. गोव्याचा युवा बुद्धिबळपटू एथन वॉल्स याने ऑनलाईन बुद्धिबळात आपला दबदबा कायम राखताना पश्चिम आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत 2 सुवर्ण पदके जिंकली. या स्पर्धेत त्याचा भारताच्या 10 वर्षाखालील संघात समावेश होता. ही ऑनलाईन स्पर्धा श्रीलंका बुद्धिबळ महासंघाने, आशियाई बुद्धिबळ महासंघ आणि आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ यांच्या सहकार्याने घेतली होती. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.